नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक देवेन लवटे तुमच्या सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय, या लेक्चरमध्ये स्वागत करतोय। तर आजच्या लेक्चरला आपण बघणार आहोत 11वी फिजिक्स मधील पाचवा जो टॉपिक आहे ग्रॅव्हिटेशन, त्यामधील नेक्स्ट आर्टिकल आहे एस्केप व्हेलॉसिटी किंवा एस्केप व्हेलॉसिटी ऑफ ए सॅटेलाइट। इथे एस्केप व्हेलॉसिटी बघायची आहे, ती सॅटेलाइटची बघायची आहे। काय आहे एस्केप व्हेलॉसिटी बघूया आपण। एस्केप व्हेलॉसिटी वरती क्वेश्चन कसा विचारला जातो बघा, डिफाइन एस्केप व्हेलॉसिटी अँड डिराइव द एक्सप्रेशन फॉर इट, असंही विचारलं जातं। डिफाइन एस्केप व्हेलॉसिटी ऑफ ए सॅटेलाइट अँड डिराइव द एक्सप्रेशन फॉर इट, असाही प्रश्न विचारला जातो। किंवा डिराइव द एक्सप्रेशन फॉर एस्केप व्हेलॉसिटी ऑफ ए सॅटेलाइट, असाही प्रश्न विचारला जातो 3 मार्कासाठी। तर या सगळ्यात सुरुवातीला आपण एस्केप व्हेलॉसिटी म्हणायचं कशाला, डेफिनेशन काय हे अगोदर बघूया आणि त्यानंतर आपण बघूया त्याचं डेरिवेशन काय। ओके, एस्केप व्हेलॉसिटी या नावामध्येच आहे एस्केप। एस्केप म्हणजे काय, सुटका होणे। या ठिकाणी काय एस्केप व्हेलॉसिटी कोणाची आहे, उपग्रहाची आहे। ओके, सॅटेलाइटची। या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं बाइंडिंग एनर्जी ऑफ ए सॅटेलाइट। तो सॅटेलाइट बाइंडिंग एनर्जी बाउंड आहे, दॅट सॅटेलाइट विच कॅन बी बाउंड विथ द अर्थ ग्रॅव्हिटेशनल फील्ड। सो वी हॅव टू एस्केप दॅट सॅटेलाइट। तो जो बांधला गेलेला आहे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे, त्याला एक बाइंडिंग एनर्जी आहे, आपण बघितलं या अगोदर। ओके, ती बाइंडिंग एनर्जी ही जर त्याची एनर्जी टोटल 0 केली तर तो एस्केप होणार आहे, त्याची सुटका होणार आहे। मग एस्केप व्हेलॉसिटीची डेफिनेशन काय आपल्याला सांगता येईल बघा, द मिनिमम अमाउंट ऑफ व्हेलॉसिटी गिवन टू दॅट सॅटेलाइट, मिनिमम amount of velocity given to the satellite so that it escape from Earth's gravitational field, as like this. Consider that this is the Earth and suppose that satellite which can be revolving around the Earth in circular orbit. Okay, so this is satellite having the mass m, this is the Earth having mass capital M. So this is the critical velocity आपण बघितलेले आहे। सो या क्रिटिकल व्हेलॉसिटी मुळे तो गोल फिरणार आहे, पण त्याला इतकी व्हेलॉसिटी द्यायची की जेणेकरून त्याची काय झाली पाहिजे, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलापासून सुटका झाली पाहिजे। मग आता हा इथं असताना आपण या अगोदर पण कंडिशन बघितलेली आहे, त्याला दिली जाणारी व्हेलॉसिटी ही कशी आहे, एस्केप व्हेलॉसिटी। म्हणजेच काय, इट इज ग्रेटर दॅन हॉरिझॉन्टल अँड ऑल्सो क्रिटिकल। ओके, क्रिटिकल व्हेलॉसिटी पेक्षा जास्त असते। म्हणजे थोडक्यात आपल्याला काय सांगता येईल बघा, द मिनिमम अमाउंट ऑफ व्हेलॉसिटी गिवन टू द सॅटेलाइट सो दॅट इट एस्केप फ्रॉम अर्थ ग्रॅव्हिटेशनल फील्ड इज नोन ॲज एस्केप व्हेलॉसिटी। डेरिवेशन आपण बघूया, व्हॉट इज द डेरिवेशन ऑफ दॅट एस्केप व्हेलॉसिटी। कन्सिडर दॅट सॅटेलाइट which can be raised on the surface of Earth and we want to escape from Earth's gravitational field, means we must have to give the kinetic energy to that satellite which is equal to binding energy. तो आपण या अगोदर बघितलेलं आहे, बाइंडिंग एनर्जी ऑफ ए सॅटेलाइट which is raised on the surface of Earth or which can be revolving around the close to the surface of Earth. Consider that this is the satellite. Okay, this is the Earth. या उपग्रहाला आपल्याला काय करायचं आहे, याला व्हेलॉसिटी द्यायची आहे, कायनेटिक एनर्जी द्यायची आहे। मग इक्वेट आपल्याला इक्वेशन कुठलं करावं लागेल, कायनेटिक एनर्जी ऑफ ए सॅटेलाइट किंवा कायनेटिक एनर्जी गिवन टू दॅट सॅटेलाइट which is equal to binding energy of a satellite rest on Earth surface. इथं असताना बाइंडिंग एनर्जी आपण काढलेली आहे कालच, याच्या अगोदरच्याच लेक्चरला, याच्या अगोदरच्याच लेक्चरमध्ये तुम्ही बघू शकता बाइंडिंग एनर्जी ऑफ ए सॅटेलाइट 2 बघितलं, बाइंडिंग एनर्जी ऑफ ए सॅटेलाइट which revolving around the Earth at certain height and the binding energy of a satellite which can be revolving close to the surface of Earth, close to the surface of Earth or rest on the surface of Earth. हे इक्वेशन या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे। आणि कायनेटिक एनर्जीचं इक्वेशन आपल्याला माहित आहे 1/2 mv². So we want to find out the escape velocity, therefore we can write here phi and the binding energy of a satellite
on the surface of earth, or which can be revolving close to the surface of earth, which is equal to 1/2 gm upon capital R. Okay, so why capital R? Because that satellite which can be rest on the surface of earth, and we want to give the minimum amount of velocity to that satellite so that it can be escaped from earth's gravitational field. आपल्याला काय करायचं आहे, फॉर एक्झाम्पल आपण एखादा दगड घेतो आणि दगड मारतोय, दगड आहे, दगड खालून जमिनीवरून घेतो आणि मारतोय, पण परत काही वेळानंतर तो खाली पडतोय. याचा अर्थ खूप वर आपल्याला पाठवायचा होता, खूप वर व्हेलॉसिटी, मिनिमम व्हेलॉसिटी given to that stone so that stone which can be escape from earth's gravitational field. म्हणजे तेवढी व्हेलॉसिटी आपण दिली आहे म्हणून तो खाली पडतोय. ओके, आणि ती किती असते, काय असते, हेही आपल्याला काढायचं आहे. किती व्हेलॉसिटी दिल्यानंतर तो दगड पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर जाईल हेही आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. पण अगोदर एक्सप्रेशन सॉल्व करूया. ओके, सो therefore we can write here 1/2 gmm divided by r, and this is the expression for binding energy of a satellite which can be rest on the surface of earth. यासाठी तुम्ही या अगोदरचा व्हिडिओ बघू शकता. ओके, सो small m gets cancelled, 1/2 gets cancelled, so VE square which is equal to gm upon capital R. But we want to find out not the square of escape velocity, we want to find out the escape velocity of a satellite which can be rest on the surface of earth. Therefore taking the square root on both sides, therefore we can write here VE equal to gm divided by capital R. Okay, so this is the required expression for the escape velocity of a satellite. So give it as the equation number first. Again, with the help of that equation, we can putting the value of gm which is equal to gr square, and earlier we can study that the relation between small g and capital G is equal to gm divided by r square. So putting the value of gm which is equal to gr square in equation first, we get another form of that escape velocity. Okay, बघूया आपण कशा पद्धतीने gm ची व्हॅल्यू जी आहे ती या ठिकाणी ठेवूया gr स्क्वेअर अशी, आणि मग आपल्याला निश्चितच क्या VE म्हणजे एस्केप व्हेलॉसिटीचा दुसरा फॉर्म मिळेल. इथं आपल्याला सांगता येईल बट स्मॉल g which is equal to gm divided by r square, and therefore we can write here gm which is equal to g into capital R square. ही व्हॅल्यू आपल्याला काय करायची आहे, gm ची या ठिकाणी ठेवायची आहे. मग आपल्याला काय मिळेल बघा, VE which is equal to under root gr square upon r. So r gets cancelled, therefore we can write here we getting small g into capital R. So this is another form of escape velocity of a satellite. So putting the value of small z on the surface of earth which is equal to 9.8 meter per second square, and what is the value of r, radius of earth 6.4 into 10 raised to 6 meter. ही जर व्हॅल्यू आपण या ठिकाणी ठेवली, स्क्वेअर रूट काढलं तर बघा आपल्याला काय मिळतं. पुटिंग द व्हॅल्यू g which is equal to 9.8 meter per second square, and again capital R which is equal to 6.4 into 10 raised to 6 meter, then we can write here VE which is equal to under root 9.8 into 6.4 into 10 raised to 6. So after solve this step, we get the value of VE which is equal to VE which is equal to 11.18 meter per second, or 11.18 kilometer per second. Kilometer per second, or VE which is equal to 11.2 kilometer per second, किंवा असेही आपल्याला लिहिता येईल VE which is equal to मीटर पर सेकंड मध्ये 11.2 into 10 raised to 3 किलोमीटरचं मीटरमध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे, आणि मग या पद्धतीनेही आपल्याला मिळू शकतोय. So all these values for escape velocity
of not only satellite but each and every object on the surface of earth. फॉर एक्झाम्पल माझ्या हातामध्ये हा खडू आहे आणि या खडूची या पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेपासून सुटका करायची आहे. तर मला हा खडू किती वेगानं मला पाठवावा लागेल, किती वेग याला प्राप्त करावा लागेल, किती वेग याला द्यावा लागेल, तर 11.2 किलोमीटर पर सेकंद. म्हणजे हा खडू 11.2 सेकंदाला 11.2 किलोमीटर गेला पाहिजे, म्हणजेच या खडूची पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेपासून सुटका होईल. त्यावेळेस त्याला म्हणूया दॅट इज द एस्केप व्हेलॉसिटी ऑफ दॅट चॉक. ओके, तर हे कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे, लक्षात ठेवा. ईच अँड एव्हरी ऑब्जेक्ट हॅव्हिंग दिस escape velocity on the surface of earth. So that escape velocity which can be different on different planet, ही escape velocity value ही प्रत्येक ग्रहासाठी वेगवेगळी असू शकते. याचं कारण काय, जर तुम्ही फॉर्म्युला बघितला VE which is equal to √g into r, acceleration due to gravity on the earth is 9.8, but it is not same on all planets. Again, radius of earth, it is also change radius of that planet. Okay, so these two values are changes, therefore the value of escape velocity changes from planet to planet. प्रत्येक ग्रहासाठी escape velocity ची व्हॅल्यू वेगळी असेल. ही व्हॅल्यू आपण बघितलेली आहे. पृथ्वीच्या वरती असलेल्या एखाद्या ऑब्जेक्टला बाहेर पाठवायचा आहे, एखाद्या ऑब्जेक्टची सुटका करायची आहे, तर कायमस्वरूपी त्याची सुटका करायची असेल तर त्याला 11.2 किलोमीटर पर सेकंद या वेगाने त्याला पाठवावं लागेल. आणि मग तरच त्या एखाद्या वस्तूची काय होणार आहे, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेपासून सुटका होणार आहे. सो दिस इज द एस्केप व्हेलॉसिटी ऑफ ईच अँड एव्हरी ऑब्जेक्ट. सो अवर एम इज दॅट द एस्केप व्हेलॉसिटी ऑफ द सॅटेलाइट. सो डिराइव द एक्सप्रेशन फॉर एस्केप व्हेलॉसिटी ऑफ ए सॅटेलाइट हे आपण पाहिलेलं आहे. ओके, त्याची डेफिनेशन आपण बघितली एस्केप व्हेलॉसिटीची, आणि त्याचं एक्सप्रेशन बघितलं आणि त्याची व्हॅल्यू पण आपण बघितली. हे 2 मार्कासाठी तुम्हाला न्यूमेरिकल विचारलं जातं. एस्केप व्हेलॉसिटी ऑफ ए सॅटेलाइट, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एस्केप व्हेलॉसिटी ऑफ एव्हरी ऑब्जेक्ट ऑन द सरफेस ऑफ अर्थ. ओके, सो अगेन आय कॅन रिपीट इट वन्स अगेन. एस्केप व्हेलॉसिटी, सो मिनिमम व्हेलॉसिटी गिवन टू दॅट, consider that this is the satellite which can be rest on the surface of earth. Minimum velocity given to that satellite so that it escape from earth's gravitational field. So this is known as escape velocity, okay, of satellite. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे 3 मार्काचं आर्टिकल, डेफिनेशन 1 मार्काला, 2 मार्काला आपल्याला हे डेरिव्हेशन दिलेलं जे आहे, हे डेरिव्हेशन करत असताना सुरुवातीला आपण काय केलं, किती कायनेटिक एनर्जी द्यावी लागेल. मी आता या खडूला फोर्स करतोय, पाठीमागून एनर्जी देतोय, याचा मास आणि याची व्हेलॉसिटी 1/2 mv², म्हणजे ही गतिज ऊर्जा आहे. ती गतिज ऊर्जा आपण घेतली ते उपग्रहाच्या बाबतीमध्ये, विच इज इक्वल टू बाइंडिंग एनर्जी. हा कशाने बांधला गेलेला आहे, मी जर बोट सोडलं तर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेवरती पडणार आहे, पृथ्वीच्या सरफेसवरती पडणार आहे, पृष्ठभागावरती पडणार आहे, म्हणजे बांधला गेलेला आहे तो. दॅट बाइंडिंग एनर्जी, त्याचं इक्वेशन आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. ओके, म्हणजे जो काय पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेमुळे किंवा पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे बांधला गेलेला आहे त्याची सुटका करायची आहे, म्हणून त्याला आपण दिली जाणारी गतिज ऊर्जा आहे. म्हणून ही सुरुवात आपण गतिज ऊर्जा त्याला दिली जाणारी, बरोबर. त्याची किती बाइंडिंग एनर्जी आहे हे इक्वेशन एकदा घेतलं की बाकी अगदी 2 ते 3 स्टेपमध्ये आपल्याला एस्केप व्हेलॉसिटीचं एक्सप्रेशन मिळू शकेल. इथं इक्वेशन नंबर 1 सांगतंय, इक्वेशन नंबर या ठिकाणी आपण 2 पण त्याच पद्धतीने आपल्याला घेता येईल. फक्त व्हॅल्यू आपण जीएमची GR² अशी आपण घेऊ शकतोय. ओके, तर अशा पद्धतीनं एस्केप व्हेलॉसिटी आणि त्याच्याविषयी थोडक्यात आपल्याला सांगताय. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.